नमस्कार मित्रांनो. कधी विचार केलाय आपण रात्री आकाशाकडे बघतो तेव्हा आपल्याला काय दिसतं? असंख्य तारे, ग्रह आणि अथांग पसरलेलं आकाश. हे बघून आपल्याला सहज वाटतं हेच तर आहे आपलं संपूर्ण विश्व. पण थांबा, जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही जे काही बघताय, अगदी तुम्ही, मी, आपली पृथ्वी आणि हे अब्जावधी तारे, हे सगळं मिळून विश्वाचा फक्त 5% भाग आहे, तर तुम्हाला विश्वास बसेल का? पण हे खरं आहे. वैज्ञानिक संशोधनानुसार उरलेलं 95% विश्व अशा गोष्टींनी बनलंय ज्या आपल्याला दिसतच नाहीत, ज्यांना आपण हात लावू शकत नाही. पण तरीही याच गोष्टींनी हे विश्व धरून ठेवलं आहे. आज आपण विश्वातल्या याच 2 सर्वात मोठ्या अदृश्य शक्तींना ओळखणार आहोत: डार्क मॅटर आणि डार्क एनर्जी. मुख्य विषयाकडे वळण्याआधी विज्ञानातल्या काही बेसिक गोष्टी अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. ज्या गोष्टी आपण पाहू शकतो, स्पर्श करू शकतो किंवा ज्यांचं अस्तित्व आपल्याला जाणवतं, जसं की टेबल, खुर्ची, पाणी, हवा, आकाशातले तारे आणि हो, सर्व सजीव गोष्टी सुद्धा, ज्या मुळात अणूंच्या किंवा ॲटम्सच्या बनलेल्या आहेत, या सर्वांना सामान्य पदार्थ किंवा विज्ञानाच्या भाषेत बॅरियॉनिक मॅटर म्हणतात. त्यानंतर महत्त्वाची संकल्पना येते, ती म्हणजे मॅटर आणि एनर्जीमधला फरक. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर मॅटर म्हणजे अशी कोणतीही गोष्ट जिला स्वतःचं वजन आहे आणि जी जागा व्यापते. याउलट एनर्जी म्हणजे काम करण्याची ताकद किंवा क्षमता, ज्यामुळे वस्तूंमध्ये हालचाल होते किंवा बदल घडतात. खरं तर संपूर्ण विश्वाचा कारभार या 2 गोष्टींवरच चालतो. 1970च्या दशकात वेरा रुबिन या खगोलशास्त्रज्ञ आकाशगंगांच्या फिरण्याच्या वेगाचा अभ्यास करत होत्या. त्यांना या अभ्यासात नेमकं काय अपेक्षित होतं हे समजून घेण्यासाठी आपण आधी आपल्या सूर्यमालेचं एक साधं उदाहरण पाहू. आपला सूर्य मध्यभागी आहे. सूर्याच्या प्रचंड गुरुत्वाकर्षणामुळे त्याच्या अगदी जवळ असलेला बुध म्हणजेच मर्क्युरी ग्रह सूर्याभोवती तब्बल 47 किलोमीटर प्रति सेकंद या वेगाने फिरतो. याच्या अगदी उलट परिस्थिती सूर्यापासून दूर गेल्यावर दिसते. सूर्यापासून खूप लांब असलेला नेपच्यून मात्र फक्त 5 किलोमीटर प्रति सेकंद या गतीने सूर्याभोवती अगदी हळू फिरतो. शास्त्रज्ञांचा असा समज होता की आकाशगंगेची रचना सुद्धा सूर्यमालेसारखीच आहे. आकाशगंगेच्या अगदी केंद्रस्थानी एक प्रचंड सुपरमॅसिव्ह ब्लॅक होल आणि अब्जावधी ताऱ्यांचा समूह असतो. म्हणजेच आकाशगंगेचे बहुतेक वस्तुमान हे केंद्रस्थानी एकवटलेले असते, ज्यामुळे तिथे गुरुत्वाकर्षण शक्ती प्रचंड असते. त्यामुळे शास्त्रज्ञांना वाटलं की आकाशगंगेतही हे असंच असेल, की आकाशगंगेच्या मध्यभागी असलेल्या जास्त गुरुत्वाकर्षणामुळे तिथले तारे वेगानं फिरतील आणि आकाशगंगेच्या काठावरचे तारे, जिथे गुरुत्वाकर्षण कमी आहे, ते नेपच्यूनसारखे हळू फिरत असतील. पण जेव्हा वेरा रुबिन यांनी प्रत्यक्ष निरीक्षण केलं तेव्हा त्यांना काहीतरी धक्कादायक आणि विचित्र आढळलं. वेरा रुबिन यांच्या लक्षात आले की आकाशगंगेच्या अगदी कडेला असणारे तारेसुद्धा तितक्याच वेगाने फिरत होते जितक्या वेगाने आकाशगंगेच्या मधले तारे फिरत होते. हे समजण्यासाठी आपण बागेतल्या मेरी गो राऊंड किंवा त्या गोल फिरणाऱ्या चक्राचं उदाहरण घेऊया. जेव्हा तुम्ही त्या चक्राच्या अगदी मधोमध उभे राहता त्यावेळी फिरताना तुम्हाला बाहेरच्या दिशेने ढकलल्यासारखं फारसं वाटत नाही. पण जे लोक अगदी कडेला किंवा टोकाला उभे असतात त्यांना मात्र बाहेरच्या बाजूला फेकणारी शक्ती खूप जास्त जाणवते. जेव्हा ते चक्र जोरात फिरतं तेव्हा कडेला बसलेली मुलं बाहेर फेकली जाण्याची भीती असते. मग ती मुलं काय करतात? ती त्या चक्राच्या दांड्याला हाताने घट्ट पकडून ठेवतात. ही पकडच त्यांना बाहेर पडण्यापासून वाचवते. आकाशगंगेच्या बाबतीतही नेमकं हेच घडत होतं. शास्त्रज्ञांनी जेव्हा हिशोब केला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आकाशगंगेत जे तारे आपल्याला दिसतात त्यांचं गुरुत्वाकर्षण इतकं नव्हतंच की ते कडेच्या इतक्या वेगाने फिरणाऱ्या ताऱ्यांना धरून ठेवू शकतील. विज्ञानाच्या नियमानुसार कमी गुरुत्वाकर्षणामुळे त्या ताऱ्यांनी बाहेर फेकलं जायला हवं होतं, पण तसंच झालं नाही. तिथे दिसणाऱ्या वस्तुमानापेक्षा कितीतरी जास्त पटीने गुरुत्वाकर्षण अस्तित्वात होतं, ज्याने त्या ताऱ्यांना घट्ट धरून ठेवलं होतं. हे जे वाढीव वस्तुमान होतं ते डोळ्यांना दिसत नव्हतं, ते पूर्णपणे अदृश्य होतं. म्हणूनच फ्रिट्झ ज्विकी या स्विस अमेरिकन खगोलशास्त्रज्ञाने याला सर्वात आधी डार्क मॅटर असं नाव दिलं. पण डार्क मॅटर आहे
हे मांडण्यासाठी फक्त गॅलेक्सीच्या फिरण्याचा वेग हा एकच पुरावा नाही. यासाठी अजून एक पुरावा आहे, ज्याला गुरुत्वीय लेन्सिंग किंवा ग्रॅव्हिटेशनल लेन्सिंग म्हणतात. समजा तुमच्या डोळ्यासमोर एक काचेचा ग्लास किंवा एखादं भिंग आहे. जेव्हा तुम्ही त्यातून पलीकडच्या वस्तूकडे पाहता तेव्हा प्रकाशाचा मार्ग वाकल्यामुळे ती वस्तू तुम्हाला थोडी वाकडी तिकडी किंवा मूळ जागेपेक्षा वेगळ्या जागी दिसते. अवकाशात काच नसते, पण तिथे गुरुत्वाकर्षण असते. अल्बर्ट आइन्स्टाईनने सांगितलं होतं की जिथे प्रचंड वजन किंवा वस्तुमान असतं तिथे प्रकाश सुद्धा वाकतो. शास्त्रज्ञांना अवकाशात काही अशा जागा सापडल्या जिथे दूरवरून येणारा प्रकाश वाकला जात होता. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे तो प्रकाश वाकवण्यासाठी तिथे ना कोणता मोठा ग्रह होता ना कोणता तारा. आपल्याला जे दिसत होतं ती फक्त एक रिकामी, ओसाड आणि अंधारी पोकळी. तरीही तिथे काहीतरी होतं जे त्या प्रकाशाला वाकवत होतं. याचा अर्थ एकच, त्या रिकाम्या जागेत नक्कीच असं काहीतरी अस्तित्व आहे ज्याला प्रचंड वस्तुमान आहे आणि अफाट गुरुत्वाकर्षण सुद्धा. ते एका अदृश्य भिंगासारखं काम करतंय. हाच डार्क मॅटरच्या अस्तित्वाचा महत्त्वाचा पुरावा आहे. डार्क मॅटरच्या शोधात 2006 हे वर्ष खूप महत्त्वाचे आहे. यावर्षी शास्त्रज्ञांना बुलेट क्लस्टरच्या रूपाने सर्वात मोठा पुरावा मिळाला. क्लस्टर म्हणजे गुरुत्वाकर्षणामुळे एकत्र बांधल्या गेलेल्या अनेक खगोलीय वस्तूंचा एक प्रचंड मोठा समूह. या बुलेट क्लस्टरमध्ये अशाच दोन मोठ्या आकाशगंगेच्या समूहांची समोरासमोर जोरात टक्कर झाली. जेव्हा ही टक्कर झाली तेव्हा त्यातील सामान्य वायू एकमेकांवर घासल्यामुळे खूप तापला आणि तिथेच मधोमध अडकून पडला. हे एक्स-रे दुर्बिणीतून स्पष्ट दिसले. पण त्यातील जे मुख्य वस्तुमान होते ते मात्र कोणालाही न धडकता आणि न थांबता अगदी सहज आरपार पुढे निघून गेले. लेन्सिंग पद्धतीचा वापर केल्यावर शास्त्रज्ञांना दिसले की जिथे वायू थांबला आहे तिथे वस्तुमान नाही, पण जिथे काहीच दिसत नाही तिथेच प्रकाश जास्त वाकतोय. याचा अर्थ सगळे वस्तुमान तिथे पुढे निघून गेले आहे. थोडक्यात सांगायचे तर डार्क मॅटर हे सामान्य पदार्थासारखे धडकत नाही, ते आरपार निघून जाते. आपल्याला वाटते की डार्क मॅटर कुठेतरी दूर अवकाशात आहे, पण ते आत्ता इथे तुमच्या आसपास आहे, अगदी तुम्ही जिथे बसला आहात तिथे. विम्प्स म्हणजेच वीकली इंटरॅक्टिंग मॅसिव्ह पार्टिकल्स या सिद्धांतानुसार दर सेकंदाला अब्जावधी डार्क मॅटरचे कण तुमच्या आणि माझ्या शरीरातून आरपार जात आहेत. आपल्याला ते जाणवत नाहीत, कारण आपल्याला कोणत्याही गोष्टीचा स्पर्श तेव्हाच जाणवतो जेव्हा त्या गोष्टीचे कण आपल्या शरीराला धडकतात किंवा विरोध करतात. पण डार्क मॅटरचे कण खूप वेगळे असतात. ते आपल्या शरीराच्या अणूंना अजिबात न धडकता आणि कोणताही स्पर्श न करता सरळ आरपार निघून जातात. त्यांच्यासाठी आपले शरीर म्हणजे जणू काही रिकामी जागाच असते. पण शास्त्रज्ञ शांत बसलेले नाहीत. या अदृश्य कणांना पकडण्यासाठी पृथ्वीवर आणि अवकाशात जोरदार प्रयत्न सुरू आहेत. उदाहरणार्थ, इटलीमध्ये जमिनीखालील झेनॉन एकटी प्रयोगांतर्गत खोलवर प्रचंड मोठ्या टाक्यांमध्ये झेनॉन वायू भरून ठेवला आहे. शास्त्रज्ञांना आशा आहे की कधीतरी एखादा डार्क मॅटरचा कण या वायूच्या अणूला धडकेल आणि आपल्याला पुरावा मिळेल. तसेच स्वित्झर्लंडमधील जगातील सर्वात मोठ्या लॅबमध्ये म्हणजेच सर्नमध्ये 2 कणांची टक्कर घडवून कृत्रिमरित्या डार्क मॅटर तयार करता येते का याचे प्रयोग सुरू आहेत. आता आपण या कथेच्या दुसऱ्या भागाकडे वळूया. हा भाग तर अजूनच रहस्यमय आहे. डार्क एनर्जी. डार्क मॅटर आणि डार्क एनर्जीमध्ये खूप मोठा फरक आहे. जिथे डार्क मॅटर गुरुत्वाकर्षणामुळे गोष्टींना जवळ ओढून धरते, तिथे डार्क एनर्जी त्याच्या अगदी उलट काम करते आणि गोष्टींना एकमेकांपासून दूर ढकलते. खूप वर्षांपूर्वी एडविन हबल यांनी शोधून काढले की आपले हे विश्व एका जागी स्थिर नाही, तर ते सतत पसरत आहे. सुरुवातीला वाटले की गुरुत्वाकर्षणामुळे विश्वाचा पसरण्याचा वेग कमी होईल. कल्पना करा की तुम्ही चेंडूवर फेकला आहे. पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळे त्याचा वेग कमी होऊन तो खाली यायला हवा, पण तो खाली येण्याऐवजी अचानक एखाद्या रॉकेटसारखा प्रचंड वेगाने वर आकाशात गायब झाला तर? नेमके हेच आपल्या विश्वाच्या बाबतीत घडत आहे. 1998 मध्ये शास्त्रज्ञांना दिसले की विश्वाचा पसरण्याचा वेग कमी होण्याऐवजी
वाढतच चालला आहे. विश्वाला बाहेरच्या दिशेने अशा प्रकारे जोरात ढकलणारी ही जी एक अज्ञात शक्ती आहे, तिलाच डार्क एनर्जी म्हटले जाते. हे मोजण्यासाठी शास्त्रज्ञांनी अंतराळातल्या एका खास प्रकारच्या ताऱ्यांच्या स्फोटाचा आधार घेतला. हे तारे एका ठराविक पॉवरच्या दिव्यासारखे असतात, ज्यांचा प्रकाश नेहमी सारखाच असतो. जसं एखादा दिवा लांब गेला की त्याचा प्रकाश कमी दिसतो, तसेच हे तारे अपेक्षेपेक्षा जास्त अंधुक दिसत होते. याचा अर्थ ते आपल्यापासून खूप वेगाने दूर जात होते. यावरूनच सिद्ध झाले की हे विश्व हरू होण्याऐवजी उलट वेगाने पसरत आहे. याचाच अर्थ विश्वात अशी एक अदृश्य आणि प्रचंड ताकद आहे, जी गुरुत्वाकर्षणाच्या विरोधात काम करत आहे आणि विश्वाला बाहेरच्या दिशेने ढकलत आहे. ही ताकद म्हणजेच डार्क एनर्जी. सोप्या भाषेत सांगायचं तर डार्क मॅटर विश्वाला एकत्र बांधून ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, तर डार्क एनर्जी त्याला फाडून वेगळं करण्याचा प्रयत्न करत आहे. पण ही डार्क एनर्जी नक्की आहे तरी काय? याचा उलगडा करण्यासाठी शास्त्रज्ञांनी अनेक सिद्धांत मांडले आहेत. त्यापैकी सर्वात प्रसिद्ध सिद्धांत म्हणजे कॉस्मोलॉजिकल कॉन्स्टंट. याचा अर्थ असा की अवकाशातील जी रिकामी जागा आहे ती खरी रिकामी नाही. त्या जागेची स्वतःची एक ताकद किंवा ऊर्जा आहे. जसे विश्व पसरते तशी तिथे नवीन रिकामी जागा तयार होते आणि ही ऊर्जाही वाढते, जी विश्वाला अजूनच जोराने बाहेर ढकलते. डार्क एनर्जी ही कोणतीही वेगळी वस्तू किंवा पदार्थ नसून ती खुद्द अवकाशाचीच किंवा स्पेसची एक स्वतःची ऊर्जा आहे असं मानलं जातं. या संपूर्ण विश्वात तारे, ग्रह आणि आपण ज्या सामान्य पदार्थाने बनलो आहोत ते फक्त 5% आहे. आकाशगंगांना बांधून ठेवणारे डार्क मॅटर सुमारे 27% आहे आणि विश्वाचा वेगाने विस्तार करणारी ही डार्क एनर्जी तब्बल 68% आहे. तुम्ही विचार कराल की ही टक्केवारी नक्की आली कुठून? तर याचं उत्तर आहे कॉस्मिक मायक्रोवेव्ह बॅकग्राऊंड. विश्वाचा तब्बल 68% भाग जर डार्क एनर्जीनं व्यापला असेल तर साहजिकच विश्वाचे भविष्य आणि त्याचा अंत कसा होणार हे पूर्णपणे या शक्तीवरच अवलंबून आहे. या डार्क एनर्जीमुळे विश्वाचा शेवट कसा होऊ शकतो यावर 2 मुख्य सिद्धांत आहेत. पहिला सिद्धांत आहे बिग रिप. जर डार्क एनर्जी अशीच वाढत राहिली तर अब्जावधी वर्षांनंतर ती इतकी शक्तिशाली होईल की ती केवळ आकाशगंगांनाच एकमेकांपासून दूर करणार नाही, तर ती ताऱ्यांना, ग्रहांना आणि शेवटी प्रत्येक अणूला सुद्धा एकमेकांपासून वेगळे करून नष्ट करेल. दुसरा सिद्धांत आहे बिग फ्रीज किंवा हीट डेथ. यात विश्व वेगाने पसरत जाईल. तारे एकमेकांपासून इतके दूर जातील की आकाशात फक्त काळोख उरेल. नवीन तारे बनणे थांबेल, जुने तारे विझून जातील आणि विश्व हळूहळू थंड, अंधारे आणि मृत होईल. पण हे भविष्य नक्की कसं असेल हे जाणून घेण्यासाठी आपल्याला डार्क एनर्जीला अधिक खोलवर समजून घेणे गरजेचे आहे. यासाठीच मानवाने हार मानलेली नाही. युरोपियन स्पेस एजन्सीने 2023 मध्ये युक्लिड नावाची एक खास दुर्बीण अवकाशात पाठवली आहे. ही दुर्बीण डार्क युनिव्हर्सचा 3D नकाशा बनवेल आणि या अदृश्य शक्तींना समजून घेण्यात आपल्याला मदत करेल. पण मित्रांनो, यात एक मोठा ट्विस्ट आहे. काही शास्त्रज्ञांच्या मते डार्क मॅटर अस्तित्वातच नाही. त्यांचं म्हणणे आहे की आपली गुरुत्वाकर्षणाची समजच अपुरी आहे. कदाचित न्यूटन आणि आइन्स्टाईनचे नियम आकाशगंगेसारख्या प्रचंड अंतरावर गेल्यावर बदलत असावेत. या सिद्धांताला MOND म्हणजेच मॉडिफाईड न्यूटोनियन डायनॅमिक्स म्हणतात. नेमकं सत्य काय हे वेळच सांगेल. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. मला आशा आहे की डार्क मॅटर आणि डार्क एनर्जी सारखे हे अत्यंत गुंतागुंतीचे आणि रहस्यमय विषय मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत समजावू शकलो असेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? डार्क मॅटर खरंच आहे की आपली गणिते चुकतायत? तुमचे विचार खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अंतराळ विश्वाच्या सफरीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू. धन्यवाद.